लापशी म्हटलं की अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. बऱ्याच मंदिरांमध्ये लापशी जी आहे प्रसाद म्हणून देखील दिली जाते. पण बरेच जण काय करत असतात ना, की लापशी पटकन अशी शिजावी म्हणून ती लापशी जी आहे ना कुकरमध्ये शिजवतात. पण कुकरमध्ये ही लापशी न शिजवताही डायरेक्ट आपण एखाद्या पातेल्यामध्ये ही मऊसूत कशी शिजवायची याची देखील ना एक योग्य अशी पद्धत आहे. आणि हां, लापशी निव्वळ पाण्यामध्ये म्हणा किंवा निव्वळ दूध घालून अशी शिजवायची नसते. दूध, तूप, गूळ आणि पाणी याचा मेळ कसा ना साधून यायला पाहिजे. त्याच वेळेला बनवून तयार होते. अगदी मंदिरात मिळते तशीच छान अशी मस्त लुसलुशीत अशी लापशी, ज्याची की रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलला ऑलरेडी अशी अपलोड केलेली आहेत. आणि हां, लिंक देखील देते आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्सला. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत होम शेफ रेसिपीज बघत राहा आणि ट्राय करत राहा.